हेलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांचा सिलेबस सेमच असतो. हेच लक्षात घेऊन आपण एक युनिट वाईज पूर्णपणे चॅप्टर वाईज एक सिरीज सुरू केली आहे पेपर फर्स्टसाठी. तर यामध्ये आपण पाहत आहोत रिसर्च ॲप्टिट्यूड युनिट नंबर सेकंड. पेपर फर्स्टमधील युनिट नंबर सेकंड जो सर्वांसाठी कॉमन पेपर असतो त्याचा आपण पाहत आहोत. तर यामध्ये लेक्चर नंबर 6 आपण पाहत आहोत. याआधी आपण लेक्चर 5 ऑलरेडी डिस्कस केलं आहे. यामध्ये रिसर्चचा बराच सिलेबस आपण कव्हर केला आहे. तर गाईज, हे लेक्चर 5 लेक्चर पाहिले नसतील त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून ते पाहू शकता, जेणेकरून तुमचा रिसर्चचा सिलेबस एका सिक्वेन्समध्ये पूर्णपणे संपून जाईल. तर गाईज, आज आहे आपलं लेक्चर नंबर 6. यामध्ये आपण काही रेप्रेझेंटिंग स्टाईल, बिब्लिओग्राफी काय असते, ते कशा प्रकारे आपण देतो ते आपण सर्व पण मिनिंगसहित पाहणार आहोत. तर गाईज, त्याआधी आपण पाहूया आपला सिलेबस कुठपर्यंत आला आहे ते. तर गाईज, हा आहे रिसर्चचा सिलेबस. यामध्ये आपण कालपर्यंत रिसर्चच्या स्टेप्स ह्या कव्हर केल्या त्या. तर आज आपण पाहणार आहोत थेसिस अँड आर्टिकल रायटिंग. म्हणजे थेसिस अँड आर्टिकल रायटिंग याच्यात फॉर्मॅट आहेत ना, ते खूप महत्त्वाचे आहेत आणि याच्यातल्या काही बेसिक टर्म्स आहेत एक दोन, त्या पण आपण पाहणार आहोत. तर यामध्ये जे बेसिक महत्त्वाचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आहे, तेच मी कव्हर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचे रेफरन्स स्टाईल ज्या आहेत त्या पूर्णपणे पाहूयात. तर गाईज, ज्या आधी या विद्यार्थ्यांनी 5 व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते कृपया पहा. त्यामध्ये आपण या सर्वपणे इतका सिलेबस कव्हर केला आहे विथ डिटेल ॲनालिसिसमध्ये. तर गाईज, कृपया ते पहा, नंतर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमचा पूर्ण रिसर्चचा सिलेबस या 10 व्हिडिओमध्ये कव्हर होऊन जाईल. गाईज, आपण आज पाहूया थिसिस अँड आर्टिकल रायटिंगचा फॉर्मॅट कसा असतो आणि याच्या रेफरन्सिंग स्टाईल कोणत्या आहेत ते पाहूया. तर पाहूयात. त्याआधी गाईज, जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले VPD एज्युकेशन हे नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हे जे अपडेट आहे नेट सेटचे तिथं भेटतीलच. त्याचबरोबर हा लेक्चर संपल्यानंतर त्याची PDF पण किंवा फोटोज तिथं तुम्हाला VPD एज्युकेशनवर भेटत जातील. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही ते VPD एज्युकेशन जॉईन करू शकता. गाईज, आपण करूया लेक्चर सुरुवातचे. तर आपण पाहणार आहोत थेसिस अँड आर्टिकल रायटिंगचा फॉर्मॅट कसा आहे आणि रेफरन्सिंग स्टाईल कोणत्या आहेत त्या पाहणार आहोत. तर यामध्ये एक नॉर्मल फॉर्मॅट आहे ना, जो आपला रेफरन्सिंगचा, तो मी तुम्हाला सांगतो. आता हा फॉर्मॅटचा तुम्हाला फक्त एक सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे. हा सिक्वेन्सचा स्क्रीनशॉट मारा आणि आपल्या बुकमध्ये लिहून घ्या. तर यामध्ये काय असतं, ऑथर नेम पहिलं असतं. एक नॉर्मल फॉर्मॅट आहे. प्रत्येक फॉर्मॅट वेगळे असतात. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन वेगळं दिलं आहे, MLAने वेगळं दिलं आहे, असे प्रत्येक फॉर्मॅट वेगळे आहे. पण जो नॉर्मल फॉर्मॅट आहे तो मी इथं आणला आहे. तर याचं सिक्वेन्स तुम्हाला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर यामध्ये पहिलं काय ऑथर नेम असतं, नंतर टायटल ऑफ द पब्लिकेशन, नंतर डेट ऑफ द पब्लिकेशन, नंतर प्लेस ऑफ द पब्लिकेशन ऑफ द बुक. म्हणजे प्लेस काय आहे, कुठं पब्लिकेशन झालं ते जे प्लेस, नंतर पब्लिकेशन कंपनी ऑफ द बुक म्हणजे कोणत्या बुक कंपनीने ते पब्लिकेशन केलं आहे ते, नंतर व्हॅल्यूम नंबर ऑफ द मॅगझिन ऑर प्रिंटेड इन्कोलॉपीडिया म्हणजे किती किती प्रिंट केल्या त्याच्या, म्हणजे एक बुक छापले फॉर एक्झाम्पल, त्याचे किती प्रत आपण प्रिंट केले आहेत ते, नंतर पेज नंबर किती आहेत ते. आता याचं पुन्हा एकदा सांगतो. ऑथर नेम म्हणजे ऑथरचं नाव, ज्याने रील आहे त्याचं नाव पहिले 1 नंबरला येणार. नंतर टायटल ऑफ द पब्लिकेशन म्हणजे त्या बुकचं नाव इथे येणार, बुकचं नाव काय ते इथं टाकणार. नंतर डेट, कोणत्या डेटला पब्लिकेशन झालं, त्या पब्लिकेशनची डेट असते बुकवर. तुम्ही पाहिले असेल कोणतेही बुक पहा, त्याची पब्लिकेशन डेट असते, ती डेटची आपण इथं एक फॉर्मॅट घेणार. नंतर प्लेस ऑफ द पब्लिकेशन म्हणजे पब्लिकेशनची प्लेस कुठं होती, कुठे तो प्रोग्राम कंडक्ट केला होता ते इथं येणार. नंतर 5 नंबर येणार द पब्लिशिंग कंपनी ऑफ द बुक म्हणजे कोणत्या कंपनीने पब्लिश केला आहे. आता लिहिणारा कोण असतो, वेगळा पर्सन असतो आणि पब्लिश करणारी कंपनी वेगळी असते. तर कोणत्या पब्लिकेशनने पब्लिश केलं आहे त्या कंपनीचं नाव. नंतर व्हॅल्यूम ऑफ द नंबर ऑफ मॅगझिन म्हणजे काय, त्याचे किती व्हॅल्यूम आहेत ते आपण इथं पाहणार. व्हॅल्यूम म्हणजे लक्षात घ्या इथं कोणती, म्हणजे किती प्रत आपण त्याचं प्रिंट करणार आहे ते. आणि पेज नंबर आणि किती पेज नंबर आहेत त्याला ते एक. आता हे जे 2 ऑप्शन आहेत ना लास्टचे, हे एक्स्ट्रा आहेत, काही बुकला इथं नसतात. हे म्हणजे किती व्हॅल्यूम किती प्रत काढल्या याचं काही वेळेस देत नाही, काही वेळेस देतात. म्हणजे 2 ऑप्शनल आहेत, पण हे 5 पहिले कंपल्सरी असतात. कशामध्ये, फॉर्मॅटमध्ये, आपल्या कशाच्या थिसिस रायटिंगच्या फॉर्मॅटमध्ये. तर हे बेसिक एकदम, फक्त याचं फॉर्मॅट तुम्ही म्हणजे याचं सिक्वेन्स लक्षात ठेवा, तेवढंच इनफ आहे तुमच्यासाठी. आता पुढचं आपण पाहूया की बिब्लिओग्राफी काय असते. आता फॉर्मॅट देण्यासाठी एक बिब्लिओग्राफी एक असते. ते बिब्लिओग्राफीचा अर्थ तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर बिब्लिओग्राफी म्हणजे काय, एक साध्या सोप्या भाषेत सांगतो, लिहून घ्या. हे लिहिलंय ही नंतर तुम्ही वाचच, पण मी पहिलं आपल्या भाषेत साध्या सोप्या भाषेत सांगतो. तर बिब्लिओग्राफी म्हणजे आपण रिसर्च करताना ज्या काही गोष्टींचा स्टडी केला त्या सर्व गोष्टी म्हणजे बिब्लिओग्राफी. आता फॉर एक्झाम्पल मी रिसर्च करतोय
मी रिसर्चसाठी काय केलं की एक बुक घेतलं, त्या बुकमधील काही कंटेंट रिसर्चमध्ये वापरला, म्हणून त्या बुकचं नावच मी काय केलं बिब्लिओग्राफीमध्ये ॲड केलं. म्हणजेच किंवा एखादा आपण म्हणजे कोणती गोष्ट ती रिसर्चमध्ये आपण घेऊ नाही तर नाही घेऊ, पण जी आपण रिसर्च करताना वाचली किंवा आपण ती हाताळली, आपल्या हाताखालून गेली, त्या सर्व गोष्टींना आपण म्हणतो बिब्लिओग्राफी. मग असं कंपल्सरी नाही की रिसर्चमध्ये आपण पूर्ण ती गोष्ट वापरलीच पाहिजे, असं नाही. ते जर वापरली पूर्णपणे गोष्ट त्याला आपण रेफरन्स म्हणतो. पण रिसर्चमध्ये आपण जे पण स्टडी केला तो सर्व गोष्टी येतो बिब्लिओग्राफीमध्ये. आता इथं काय लिहिलं ते सांगतो, म्हणजे साध्या सोप्या भाषेत जे रिसर्च करताना आपण स्टडी केला त्या सर्व गोष्टी म्हणजे बिब्लिओग्राफी. आता बिब्लिओग्राफी इज अ लिस्ट ऑफ ऑल द रिसोर्सेस. कोणते ऑल रिसोर्सेस यू हॅव यूज इन द प्रोसेस, म्हणजे काय रिसर्चच्या प्रोसेसमध्ये कोणती कोणती रिसोर्सेस आपण यूज केले ते सर्व म्हणजे बिब्लिओग्राफी. रिसर्च वर्किंग म्हणजे काय यूज इन द प्रोसेस ऑफ रिसर्च वर्किंग, म्हणजे रिसर्च वर्किंगमध्ये जे यूज केले ते सर्व प्रोसेसला आपण बिब्लिओग्राफी म्हणतो. नॉर्मली बिब्लिओग्राफी शुड इन्क्लूड ऑथर्स नेम, म्हणजे कोणत्या ऑथरने ते बुक दिलं तर ते इथं त्याचा फॉर्मॅट दिलेला आहे तो सांगणारच तुम्हाला. त्याआधी काही नॉर्मली ऑथर्स नेम, नंतर टायटल ऑफ द वर्क, नंतर नेम अँड लोकेशन ऑफ द कंपनीज अँड पब्लिश युअर कॉपीज इन द सोर्स एक्सेट्रा. म्हणजे जे आपण फॉर्मॅट पाहिलं हे पहा, इथं नॉर्मली बिब्लिओग्राफीमध्ये हेच असतं, ऑथर नेम, नंतर टायटल, नंतर डेट, नंतर पब्लिश कुठं केलं आणि कंपनी कोणती ते, म्हणजे तेच त्यांनी तेच दिलं आहे, फक्त इथं सिक्वेन्स वेगळा दिला आहे त्यामध्येच आहे. आता बिब्लिओग्राफीचं फक्त मिनिंग मी सांगितल्याप्रमाणे तेवढंच तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. काय जे पण रिसर्च करताना ज्या पण गोष्टी आपण वाचल्या किंवा अनुभवल्या त्या सर्व गोष्टींचा आपण इथं बिब्लिओग्राफी म्हणून रिसर्चच्या लास्टला एक रेफरन्स देणार. आता बिब्लिओग्राफीचं एक फॉर्मॅट कसा असतो ते सांगतो. तर बिब्लिओग्राफी आता हे पहा, इथं काय लिहिलं आहे मी मोदी आणि कॉस्ट अकाउंटिंग. आता कॉस्ट अकाउंटिंग ही काय बुक आहे, इथं काय लिहिलं आहे बुक. मग आता मी कॉस्ट अकाउंटिंगचं बाहेर रिसर्चमध्ये पूर्णपणे गोष्टी घेतल्यात का मी नाही, त्याच्यातले काही कन्सेप्ट एक दोन कन्सेप्ट असतील त्याच मी रिसर्चमध्ये वापरल्यात. म्हणजे काय आपण कॉस्ट अकाउंटिंगला थोडा हात लावला होता, त्याच्यातील कन्सेप्ट आपण थोड्या वापरल्या, म्हणून पूर्णपणे त्या बुकचंच आपण नाव दिलं, त्याला म्हणतो आपण बिब्लिओग्राफी. म्हणजे पूर्ण आपण कॉस्ट अकाउंटिंगचं बुक वापरलेलं नाही आहे, काही कन्सेप्ट वापरलेत फक्त त्याच्यातल्या, पण तरी आपण त्याला काही दिलं इथं बिब्लिओग्राफी म्हणून रिसर्चच्या लास्टला डिनोट केलं. आता त्याचं फॉर्मॅट तेच, पुढे मुंबई, कोणतं प्रकाशन आणि इयर, मग तेच इथं 2-3 फॉर्मॅट दिलेत, तुम्ही एकदा वाचून घ्या. नंतर दुसरं एक तुम्हाला फक्त वाचून दाखवतो. तर हे काय वैभव GM, म्हणजे इथं वैभव त्याचं लास्ट नेम, नंतर GM, नंतर कॉस्ट मॅनेजमेंट. आता कॉस्ट मॅनेजमेंटचे काही कन्सेप्ट फॉर एक्झाम्पल मी रिसर्चमध्ये वापरले असतील म्हणून पूर्ण बुकचंच नाव दिलं मी. नंतर कुठं पब्लिकेशन झालं आणि त्याचं पब्लिकेशन काय आहे ते, आणि त्याचं इयर कोणतं आहे, म्हणजे असे 3 फॉर्मॅट दिलेत, तुम्ही एकदा पाहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल फॉर्मॅट काय आहेत ते. आता बिब्लिओग्राफीचा अर्थ कळाला की ज्या आपण गोष्टी रिसर्चमध्ये वापरल्यात किंवा त्याचा अंशतः आपण रिसर्चमध्ये अभ्यास करताना त्या आपल्या हाताखालून गेल्यात त्या सर्व गोष्टी आपण इथं घेतो. आता रेफरन्स म्हणजे काय, पुढची टर्म. तरी ते आणखी एक आले बिब्लिओग्राफीचं, वेब बिब्लिओग्राफी. याचं एक मिनिंग सांगतो. वेब बिब्लिओग्राफी म्हणजे काय, तर गुगलवरून आपण एखादी गोष्ट काढली असेल तर त्याला म्हणतो आपण वेब बिब्लिओग्राफी, म्हणजे वेबसाईटचा रेफरन्स द्यायचा. आता गुगल इथं याच्यावरून लक्षात घ्या, इथं मी काय दिलं www.google.com. आता अख्ख्या गुगलची माहिती मी माझ्या रिसर्चमध्ये वापरली का नाही, गुगलवरून काही कंटेंट घेतला असेल थोडाफार, म्हणून काय तर डायरेक्ट गुगलचंच नाव दिलं, म्हणून आपण त्याला वेब बिब्लिओग्राफी म्हणतो. म्हणजे पूर्ण आपण वापरत नाही, काही कंटेंट घेत असतो फक्त, चांगल्या प्रकारे कळालं असेल. आता पुढचं रेफरन्स. आता बिब्लिओग्राफी आणि रेफरन्समध्ये काय फरक आहे, तर रेफरन्स म्हणजे काय, तर जी गोष्ट आपण वापरली रिसर्चमध्ये त्या सर्व गोष्टींचा आपण रेफरन्स देतो, म्हणजे रिसर्चमध्ये वापरलेल्या गोष्टींचा रेफरन्स देतो. आणि बिब्लिओग्राफीमध्ये काय, तर त्या गोष्टी पूर्णपणे वापरलेल्या नसतात, फक्त एक आपण रिसर्च करताना आपल्या हाताखालून गेलेल्या असतात, म्हणून ते आपण बिब्लिओग्राफीमध्ये घेतो. आता रेफरन्स कॅन बी डिस्क्राईब ॲज अ गिवन क्रेडिट टू सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन यूज इन वन्स वर्क. म्हणजे काय, त्याला क्रेडिट द्यायचं असतं आपल्याला रेफरन्सचा. एम काय आपला क्रेडिट द्यायचं आहे कोणाला, ज्याचा इन्फॉर्मेशन आपल्या रिसर्चमध्ये वापरली त्याला त्याचं क्रेडिट द्यायचं, म्हणून काय म्हणतो आपण रेफरन्स देत असतो. रिसर्च इज पाइल्ड अप ऑन द व्हॉट अदर पीपल हॅव प्रिव्हियसली डन, thus referencing help to related your work to the previous वर्क. म्हणजे काय, कशासाठी असतो रेफरन्स, तर आपण जे वर्क डन केला आहे आणि त्याच्या कम्पेअर प्रिव्हियस जो वर्क होता तो
कळावा म्हणून रेफरन्स आपण देतो. आणि दुसरं एक मेन रेफरन्स एम काय तर क्रेडिट द्यायचं असतं म्हणून आपण रेफरन्स वापरतो. आता क्वेश्चन असं येऊ शकतो की क्रेडिट देण्यासाठी आपण कोणती गोष्ट वापरतो. मग तिथं ऑप्शन येते बिब्लिओग्राफी, रेफरन्स, सायटेशन. तर तुम्हाला तिथं काय निवडायचं रेफरन्स कशासाठी असतो क्रेडिट देण्यासाठी असतं. आणि ह्या रेफरन्समध्ये काय असतं तर ज्या आपण गोष्टी वापरल्यात त्यांचा आपण रेफरन्स देतो. आणि बिब्लिओग्राफीमध्ये ज्या आपण गोष्टी हाताळल्यात रिसर्च करताना त्या सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये डिनोट करतो, त्याला म्हणतात बिब्लिओग्राफी. एवढाच बेसिक डिफरन्स आहे रेफरन्स आणि बिब्लिओग्राफीमध्ये. जर कळालं नसेल तर एकदा व्हिडिओला परत बॅकला घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला जेणेकरून कळून येईल. आता बेसिक झालं बिब्लिओग्राफी आणि रेफरन्स म्हणजे काय. आता नंतर याच्या स्टाईल आहेत बिब्लिओग्राफीच्या, ह्या खूप म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट म्हणलेला तरी चालेल. व्हेरी इम्पॉर्टंट करा, VIMP. ज्या स्टाईल आहेत आतापर्यंत बऱ्याच वेळा विचारल्या आहेत, यांचा फुल फॉर्म, या स्टाईलचा फॉर्मॅट काय ते खूप महत्त्वाचं आहे. आता बेसिकली 3 महत्त्वाच्या स्टाईल आहेत त्या मी आज आणल्या आहेत तिथं. आता पहिले पाहूया आपण APAचा फुल फॉर्म लक्षात घ्या, लिहून घ्या एका नोटवर. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन. APAचा फुल फॉर्म काय अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन. आता याचा फॉर्मॅट काय हा खूप महत्त्वाचा आहे बरं का, तुम्हाला ॲज इट इज पाठ करायचा आहे. तर पहिलं काय येणार लास्ट नेम, म्हणजे ऑथरचं लास्ट नेम पहिलं येणार. नंतर इथं स्वल्पविरामच पाहिजे, डॉट वगैरे नको. जे इथं दिलं आहे तेच तुम्हाला ॲज इट इज पाठ करायचं आहे. नंतर काय स्वल्पविराम नंतर फर्स्ट नेम, म्हणजे ऑथरचं फर्स्ट नेम इथं घ्यायचं. नंतर इथं काय डॉटच पाहिजे. नंतर कंसातच इयर पाहिजे. इयर कसं आहे कंसातच पाहिजे. जे दिलं आहे ना ते ॲज इट इज असंच पाहिजे बरं का फॉर्मॅट. पेपरमध्ये काय करतात इथं वरती लिहितात APAचा फॉर्मॅट काय आणि खाली असे ऑप्शन देतात. मग ऑप्शनमध्ये काय करतात चेंज देतात. इथं स्वल्पविराम आहे ना तरी डॉट देतात, इथं डॉट येतं इथं स्वल्पविराम देतात. मग तुम्हाला ॲक्युरेट ओळखायचा असतो. हा व्हिडिओ झाल्यानंतर मी टेलिग्रामवर पण याचं एक MCQ टाकल, तुम्हाला ओळखता येतो का आपण पाहूया. तर लास्ट नेम नंतर स्वल्पविराम नंतर फर्स्ट नेम नंतर इथं काय डॉट आहे लक्षात घ्या. नंतर इयर कसं आहे कंसामध्ये, इयर पण काय कंसमध्ये पूर्णपणे लक्षात घ्या. कंस पूर्ण नंतर काय परत डॉट आहे. डॉट नंतर बुक टायटल दिलं आहे बुकचं, त्याच्यानंतर पण काय डॉट आहे, स्वल्पविराम नाही आहे लक्षात घ्या. फक्त स्वल्पविराम इथं पहिल्यांदाच आहे. नंतर बुक टायटल नंतर प्लेस आहे. प्लेस नंतर इथं डबल डॉट आहे लक्षात घ्या. एक सिंगल नाही डबल डॉट आहे हे पण लक्षात घ्या. नंतर पब्लिकेशन आणि नंतर लास्टला पण डॉट आहे हे पण लक्षात घ्या. फक्त तुम्हाला सांगायचं काय जे आहे ना ते ॲज इट इज पाठ करायचं आहे, याच्यात चेंज करायचं नाही. ज्या हे पूर्णपणे 3 एक फॉर्मॅट आहे तो सिक्वेन्स ॲज इट इज पाठ करायचा आहे. आणि त्यात स्वल्पविराम कुठे आहे आणि कुठं डॉट आहे ते ॲज इट इजच पाठ करायचं आहे. आता इथं मी त्याचं उदाहरण दिलं आहे. आता इथं गुप्ता इथं काय घेतला आपण स्वल्पविराम घेतला. जर इथं पहा स्वल्पविराम होता, इथं पण स्वल्पविराम घेतला. नंतर फर्स्ट नेमचा घेतला. मग इथं पण काय घेतला आपण नंतर इथं पहा हे डॉट आहे. मग इथं नंतर पण आपण डॉटच घेतला. नंतर कंसात इयर आहे, मग इथं पण कंसात इयरच घेतलं. नंतर काय इयरला नंतर डॉट आहे तर नंतर इथं पहा डॉट घेतलाय. नंतर इफेक्ट ऑफ TV बुक टायटल काय इफेक्ट ऑफ TV इथं घेतलं. नंतर डॉट घेतला कारण इथं पण डॉटच आहे. नंतर नाशिक म्हणजे प्लेस काय नाशिक आहे तर इथं नाशिक प्लेस घेतली. नंतर डबल डॉट आहे पहा डबल डॉट. नंतर इथं पण डबल डॉटच घेतले. नंतर प्रकाशन कोणतं आहे म्हणजे पब्लिकेशन, मग इथं निराली पब्लिकेशन, मग इथं डॉट आहे लास्टला हे पहा तर इथं पण डॉट दिला आहे. फक्त सांगायचं काय ॲज इट इज तुम्हाला पाठ ठेवायचं आहे. पेपरला येतो काय क्वेश्चन की APAचा फॉर्मॅट विचारतात किंवा APAचा फुल फॉर्म एक विचारतात. आता फॉर्मॅटमध्ये काय देतात अनेक फॉर्मॅट देतात, 3-4 फॉर्मॅट देतात. याच्यातून तुम्हाला योग्य फॉर्मॅट ओळखायचा असतो. फक्त हे चेंज करतात ते स्वल्पविरामच्या ऐवजी डॉट देतात, डॉटच्या ऐवजी स्वल्पविराम देतात. आणि किंवा सिक्वेन्स आलटापालटा करतात. इथं फर्स्ट नेम 2 नंबरला आहे ना तर फर्स्ट नेम 1 नंबरला देतात आणि लास्ट नेम 2 नंबरला देतात. तर ॲक्युरेट तुम्हाला ओळखायचं असतं. तर हे झालं APA नंतर काय MLA. आता MLAचा फुल फॉर्म लक्षात ठेवा. MLA म्हणजे मॉडर्न लँग्वेज असोसिएशन. आता याचं फॉर्मॅट काय तर लास्ट नेम नंतर सेम ॲज इट इज तसंच स्वल्पविरामच याचं, म्हणजे जे आपण APAमध्ये पाहिलं तसंच आहे. पहिलं तर एवढं तसंच आहे. नंतर फर्स्ट नेम नंतर पण डॉटच आहे म्हणजे ॲज इट इज आहेच. आता इथं चेंज काय झालं 3 नंबरला इथं इयर होतं. आपण जेव्हा पाहिलं हे पहा अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन पाहिलं ना इथं काय होतं 3 नंबरला इयर होतं ना तर इथं इयर नाही आहे. MLAमध्ये काय इयर नाही आहे तर MLAमध्ये काय बुक नेम आहे म्हणजे परत डॉटच आहे आणि बुक नेम आहे. आणि बुक नेम नंतर परत इथं डॉट आहे नंतर काय प्लेस आहे आणि प्लेस नंतर डबल डॉट आहे नंतर काय पब्लिकेशन आहे नंतर स्वल्पविराम आहे आणि नंतर इयर आहे. आणि इयर काय दिलं इथं फक्त लास्टला दिलं आहे म्हणजे 3 नंबरला हे 1 नंबरला आहे, हे 2 नंबरला आहे, हे 3 नंबरला आहे, हे प्लेस 4 नंबरला आहे, पब्लिकेशन 5 नंबरला आहे आणि इयर किती आहे 6 नंबरला आहे. फक्त काय केलं त्यांनी इथं जो 3 नंबरचं होतं आपलं कशाचं APAचा म्हणजे फॉर्मॅट होता त्याच्यात 3 नंबरला काय होतं इथं इयर होतं ना ते इयर त्यांनी काय घेतलं 6 नंबरला घेतलं. कशात
मॉडर्न लँग्वेज असोसिएशनमध्ये. हे तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे बरं का, कारण फॉर्मॅट येतात पेपरला, हे लक्षात घ्या फक्त. आता याचं एक्झाम्पल घेतलं आहे. एक्झाम्पल काय, गुप्ता, मग इथं स्वल्पविराम गुप्ता, नंतर आता फर्स्ट नेम काय के, मग के इथं घेतला, नंतर परत डॉट, हे पा, हे बारीक पा, डॉट इथं, नंतर इफेक्ट ऑन टी व्ही, इफेक्ट ऑन टी व्ही कशाचं, बुकचं नेम, इफेक्ट ऑन टी व्ही, नंतर इथं काय, हे डॉट, हे पा, नंतर इथं पण आपण डॉट घेतला, इफेक्ट ऑन टी व्ही, नंतर अहमदनगर, प्लेस काय अहमदनगर, अहमदनगर परत डॉट आहे, डबल डॉट आहे, हे पा, डबल डॉट घेतले, नंतर बुक क्रिएटर म्हणजे पब्लिकेशन काय, पब्लिकेशनचं नाव बुक क्रिएटर, नंतर इथं काय बुक क्रिएटर, नंतर इथं स्वल्पविराम आहे पहा, हे पहा स्वल्पविराम पब्लिकेशनची, नंतर इयर, आता इयर इथं कंसात नाही, हे पण लक्षात घ्या. याच्यात काय होतं, आपले अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आपली पहिली स्टाईल होती, ते इयर काय होतं, कंसात होतं आणि 3 नंबरला होतं. तर 3 नंबरचं इयर काय घेतले त्यांनी, फक्त लास्टला घेतले आणि कंस त्याचा काढलाय. इतकाच डिफरन्स आहे कशात, APA आणि MLA मध्ये. तर हे बेसिक 2 काढलेल्या, आणि तिसरी सोपी आहे, तिसरीसाठी MLA तुमची पाठ झाली आणि तिसरी पण पाठ होईल. म्हणजे काय, शिकागो मॅन्युअल स्टाईल, म्हणजे शिकागो मॅन्युअल स्टाईल ही 3 नंबरचं, याचा फॉर्मॅट फुल फॉर्म लक्षात ठेवा, शिकागो म्हणजे CMS म्हणजे काय, शिकागो मॅन्युअल स्टाईल. हा त्याचा फॉर्मॅट कशासारखा आहे, सेम ह्याच्यासारखाचे MLA, फक्त चेंज काय झालं आहे, याच्यात इयर आहे इथं, तर याच्यात इयरच्या ऐवजी तिथं थोडंसं चेंज आहे. इयरच्या ऐवजी काय झालं, हे पहा, इयरच्या ऐवजी फक्त त्यांनी इथं काय घेतलं, डेट घेतली. मग डेट काय घेतली, ती पूर्ण डेट घेतली, अशी डेट पूर्ण घेतली, फक्त इयरच्या ऐवजी डेट घेतलं आहे, आणि टायटल ऑफ वर्क दिलं आहे शब्द, आणि आपण काय इथं काय घेतलं होतं, बुक नेम घेतलं होतं. म्हणजे फक्त शब्द चेंज केला आहे. फॉर्मॅट हा जो आहे ना MLAचा, तोच शिकागो मॅन्युअल स्टाईलसाठी, म्हणजे CMS आणि MLA यांचा फॉर्मॅट सेमच आहे, एवढं लक्षात घ्या. फक्त फॉर्मॅट चेंज कशाचा आहे, APAचा म्हणजे अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनचा फॉर्मॅट पूर्णपणे वेगळा आहे. इथं इयर 3 नंबरला आहे, हे लक्षात घ्या. फक्त इयरचा फक्त चेंज आहे. तर याच्यात इतकंच आहे, फक्त त्याच्या लास्ट स्टाईल सांगतो तुम्हाला एक. त्याच्यात लास्ट नेम घेतलं, नंतर स्वल्पविराम, जसं आपलं दुसऱ्या स्टाईलमध्ये होतं तसंच, नंतर फर्स्ट नेम, नंतर डॉट, नंतर टायटल ऑफ वर्क, नंतर डॉट, नंतर प्लेस, नंतर डबल डॉट, नंतर पब्लिकेशन, नंतर स्वल्पविराम, नंतर डेटला काय डॉट. सेम त्याचं उदाहरण दिलं आहे, गुप्ता डॉट, नंतर फर्स्ट नेम, इथं एक डॉट, नंतर इफेक्ट ऑन TV, इथं डॉट, नंतर प्लेस काय इथं टायटल ऑफ वर्क, इफेक्ट ऑन TV, नंतर प्लेस काय अहमदनगर, नंतर डबल डॉट, प्लेस नंतर दरवेळेस डबल डॉट आहे, लक्षात घ्या. प्लेस कुठेही असू दरवेळेस डबल डॉट आहे, म्हणजे स्टाईल कोणती विचारू, प्लेस नंतर डबल डॉट आहे. नंतर बुक क्रिएटर म्हणजे पब्लिकेशन काय, बुक क्रिएटर, नंतर इथं स्वल्पविराम आहे पहा, नंतर इथं पण स्वल्पविराम, नंतर 7 मे 2021, 7 मे 2021, म्हणजे इथं डेट दिली पूर्णपणे. इतकंच फरक डिफरन्स याच्यात, डेट पूर्णपणे दिलेली कशात, CMS मध्ये, आणि जी आपली होती MLA मध्ये, याच्यात काय होतं, फक्त इयर होतं, आणि ते काय होतं, शब्द वापरला होता इयर, याच्यात इतकंच आहे, आणि याच्यात काय वापरलं की डेट शब्द वापरला. डिफरन्स इतकाच आहे फक्त, बाकी डिफरन्स काय नाही कशात, शिकागो मॅन्युअल स्टाईलमध्ये आणि मॉडर्न लँग्वेज असोसिएशनमध्ये, ते इतका डिफरन्स आहे. तर काहीच ह्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आहे, एकदा पूर्णपणे स्क्रीनशॉट मारा, किंवा आपल्या VPD एज्युकेशनवर मी स्क्रीनशॉट टाकणारच आहे, त्याच्यानं तुम्ही लिहून घ्या, आणि एकदा दोनदा वाचलं तर लक्षात येतं. पाठ करताना काय करायचं, हे तिन्ही जे स्टाईल आहेत ना, तिन्ही स्टाईल 1, 2 आणि 3 एका खाली एक लिहायच्या, आणि डिफरन्स वाईज पाठ करा, म्हणजे लक्षात राहील तुमच्या कशात काय चेंज आहे. तर हे तुमचं नक्कीच पाठ होईल. आणि हे पाठ झाल्यानंतर याचा क्वेश्चन येतो काय, याचा फुल फॉर्म विचारतात, किंवा हे जे आहे याचा फॉर्मॅट विचारतात, कशा प्रकारे फॉर्मॅट आहे. फॉर्मॅटमध्ये खूप चुका होण्याचे चान्स असतात, तर फॉर्मॅट तुम्हाला ॲज इट इज पाठ करणं महत्त्वाचं आहे. तर काहीच हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा, आणि आपली ओपिनियन ह्या व्हिडिओमध्ये द्यायला विसरू नका. गाईज थँक्यू.